पॉलिमॉर्फिझम याचं मिनिंग काय आहे सगळ्यात अगोदर? व्हॉट इज द मिनिंग ऑफ पॉलिमॉर्फिझम? मेनी फॉर्म. सेम थिंग्स वी विल यूज इन मेनी फॉर्म्स, दॅट इज मिनिंग ऑफ पॉलिमॉर्फिझम. सो इन द जावा प्रोग्रामिंग लँग्वेज वी हॅव टू टाइप्स ऑफ पॉलिमॉर्फिझम. वी कॅन से स्टॅटिक, फर्स्ट वन इज अ स्टॅटिक Static polymorphism, and second one is dynamic polymorphism. Dynamic. So, in the static polymorphism, we have overloading, and dynamic polymorphism has overriding. Terms, it is a very, very simple. And definition also is so simple. Practically also it's so simple, polymorphism. So what is the meaning of static polymorphism? We have many form of same method, but we identify which method should execute at compilation timing, compilation time. That is called static polymorphism, or we identify which method, or compiler identify which form of method should execute at compile time. That is called static polymorphism. Okay, this is a static polymorphism. Typical definition can be come here. What is the meaning? Write away a bit jumbling for you, because I haven't write here something practical here, but it is, we are trying to understand what is static polymorphism. Means compiler, while the compiling, can identify which form of the method should be execute. That is called static polymorphism. So now we will create a polymorphism scenario here. Right away, what is the meaning of polymorphism? Static polymorphism means what? Overloading. Okay, we will write here method overloading. How many things can be done here? Method overloading, constructor overloading. These are under the static polymorphism. Now, in the old language, like as the C++ have option operator overloading, but Java not support this operator overloading, but this will be deprecated. This is not allowed in Java. So we will talking about method overloading and constructor overloading. So method overloading means what exactly? In a same class we are defining, in the same class we are defining with same name of methods, but different parameter that is called method
overloading method, overloading. Okay, so what is saying that in the same class? Okay, I'm going to create here a class. Let's see, student, or I am creating class computer, computer, and I am going to create here method. Okay, in the same class I have a class, but what should be same name of the method? Same name of the method. I am writing here print. Okay, till now it is this is a single method. Till now it is a not method overloaded, but now as soon as I am going to create here same name of the method again with different parameter size, means I am getting here one another parameter here. So look at here, this is one print method and another one is a print method. So now here happened method overloading. When happened the method overloading? When same name of the methods we taking multiple time in a single class or same class with a different parameter size or different type of parameter, then it is called method overloading. When it is called the method overloading, same name of the methods we are taking in a single classes with different size of or different type of parameter we are taking, that is called method overloading. This is the first method without parameter. This is the same name of the method with a parameter. So this is happened here, method overloading. If I have removed here this method, so method overloading will not happen. Okay, so Tanu, कोई doubt है आपको? वैष्णवी का doubt आहे कि म्हणजे नेमक काय आहे method overloading? एकाच class मध्ये same नावाचा method घ्यायचा आहे, पण त्याच्या जो काही हा वाला जो काही input parameter आहे तो वेगळा असायला पाहिजे किंवा जास्त असेल, number of parameters जास्त असायला पाहिजेत. तर या वेळेस होतो तो method overloading. Okay. Mrunal, kahi doubt vichara patkan? Nahi sir, nahi doubt. Tanu, any doubt? No sir. Vaishnavi, kahi confusion vatat hai ki jar ka tumhala vicharla ki kay ahe, interview la vicharla ki sanga polymorphism che types kiti ahet, त्याच्यापैकी मेथड ओव्हरलोडिंग कशाला म्हणतात, तर काय तुम्हाला वाटतं की काय असायला पाहिजे त्याच्यामध्ये, काय सांगायला पाहिजे सर? हेच की एक सेम मेथड आपण यूज करू शकतो, डिफरंट पॅरामीटर्स त्याला बोलतात मेथड ओव्हरलोडिंग. हा एकाच क्लास मध्ये, एकाच क्लास मध्ये, एकाच क्लास मध्ये आपण जेव्हा करतो, येस दॅट्स ऍब्सोल्युटली करेक्ट अँड इट्स फाईन. ओके ग्रेट गुड. तर आता मी हाच जो प्रॅक्टिकल आहे तो मी करून घेतो, ठीक आहे. हा जो प्रॅक्टिकल आहे तो मी करून घेतो. आणि का ओव्हरलोडिंग गरजेची आहे ते पण आपण समजू का. पण आता ओव्हरलोडिंग झालं, आपण केलंही, बट वाय, काय गरज आहे ओव्हरलोडिंगची, काय फरक पडतो ओव्हरलोडिंगने? तर ते आपण रिअल टाइम प्रॅक्टिकल मध्ये एका एक्झाम्पलद्वारे समजून घेऊया. मी इंटेलिजे ओपन करत आहे, माझा इंटेलिजे ओपन होत आहे इन प्रोग्रेस मध्ये. Tanu, if you have any doubt na, please tumcha jo paryant doubt sampat nahi to paryant tumhi vicharat raha, theek hai. Karan ki kasa tumcha ekahi concept misconcept hota kama nahi, chukichi hota kama nahi, ani proper use samajla paije, theek hai. Package poly मॉर्फिझम मी शेअर करत आहे तुम्हाला इंटेलिजे. मी पॉलिमॉर्फिझम नावाचा एक पॅकेज तयार केलेला आहे. या पॅकेज मध्ये मी अगोदर एक क्लास घेतोय, लेट सी, प्रिंटर नावाचा क्लास घेतोय मी. आणि एक जो आहे
एक जो आहे कम्प्युटर नावाचा घेते, म्हणजे कम्प्युटर वरून प्रिंट देणार आहोत आपण असं. इथे मेन मेथड घेणार आहे मी कम्प्युटर मध्ये, स्क्रीन दिसत आहे ना सगळ्यांना? ओके. आता ना विदाउट, आता मी काय करणार आहे विदाउट विदाउट पॉलिमॉर्फिझम, म्हणजे मी ओव्हरलोडिंग नाही वापरत, तर प्रॉब्लेम काय होईल म्हणजे काय कन्फ्युजन होईल. ठीक आहे, अगोदर मी आता काय करतोय, ओव्हरलोडिंग नाही करत, इथे पब्लिक प्रिंट पेजेस प्रिंट ऑल पेजेस मी एक नावाची मेथड तयार करतो, जे की रिटर्न काहीच नाही करणार, जस्ट आपण सिम्पली समजून घेऊया. प्रिंट ऑल पेजेस, मला आता माझ्याकडे एक कम्प्युटर आहे आणि एक प्रिंटर आहे, म्हणजे मी कम्प्युटर वरून एक कमांड जर दिली. आता बघा, तुम्ही पहिली कमांड देता ऑल पेजेस प्रिंट करण्याची, दुसरी कमांड देता की नाही मला पाचवाच पेज प्रिंट करायचा आहे तर पाचवाच पेज प्रिंट करणार, तिसरा आहे की मला दुसऱ्या दुसऱ्या पेज पासून ते चौथ्या पेज पर्यंत प्रिंट दिली पाहिजेत, अशा तीन वेगवेगळ्या कमांड द्यायच्या, म्हणजे तीन वेगवेगळ्या प्रोसेस आहेत. प्रोसेस म्हणजे मेथड. मी इथे काय करतोय, इथे सांगतोय प्रिंट ऑल पेजेस, प्रिंट ऑल पेजेस एक मेथड बनवली. जर मी ओव्हरराईड नाही केलं, मी जर सॉरी ओव्हरलोड जर नाही केलं आणि वेगवेगळ्या मेथड जर बनवल्या अशा मी, तर काय प्रॉब्लेम येतो, व्हॉइड प्रिंट अ पेज, म्हणजे एकच पेज जो आहे प्रिंट होईल. अ पेज, प्रिंट अ पेज, आणि त्याचा पेज नंबरही आपण घेऊया. लेट्स सी कोणता पेज आहे, पेज नंबर्स उदाहरणार्थ प्रिंटिंग पेज नंबर. ओके, पेज नंबर ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याला या पेज पासून ते त्या पेज पर्यंत मला प्रिंट करायचं आहे, पब्लिक व्हॉइड प्रिंट टू प्रिंट पेज पेज टू फ्रॉम. ओके, मी घेतो इथे इंट टू इंट फ्रॉम. आता इथे मी लिहितो सिंह साऊंड प्रिंट पेज फ्रॉम फ्रॉम टू ओके. चला, तर आता मी वेगवेगळ्या मेथड घेतल्या, मेथड इथे ओव्हरलोडिंग झालेली दिसत आहे का तुम्हाला? सांगा मला, इथे मेथड ओव्हरलोडिंग झाली का? नाही. मेथड ओव्हरलोडिंगची डेफिनेशन काय, की एका क्लास मध्ये सेम नावाचा मेथड असायला पाहिजे. सेम नावाचा मेथड नाही आहेत माझ्याकडे, म्हणजे ओव्हरलोडिंग नाही झालं. आपण हा प्रॉब्लेम ओव्हरलोडिंग नाही, आपण बघणार आहोत विदाउट जर ओव्हरलोडिंग केलं तर प्रॉब्लेम काय आहे. चेक करा आता इथे. आता जर मी इथे प्रिंटर नावाचा एक ऑब्जेक्ट बनवला, प्रिंटर पी वन इक्वल टू न्यू प्रिंटर आणि पी वन डॉट, बघा आता काय होत आहे इथे तुमचं, की आता हा पी वन ने जर तुमचा एक युजर आहे, समजा एक प्रिंटर आहे, आणि जर का तुमचे मल्टिपल युजर असतील, आता इथे प्रॉब्लेम काय होतोय, की इथे मी एका वेळेला आता चेक करा इथे काय होतं, पी वन डॉट प्रिंट ऑल पेज, पी वन डॉट पेज, मी थोडं उलट केलंय, फ्रॉम वन टू पाच ते एक पर्यंत पाहिजे. ठीक आहे, आता इथे प्रॉब्लेम काय आहे तुमचा, की हा एक्झिक्युट होणार, बरोबर होणार, काही अडचण नाही येणार. इथे चेक करूया एकदा, पण
आता इथे प्रॉब्लेम काय झालेला आहे, मी तुम्हाला पेंट मध्ये दाखवतो, इंटरनल वर्क आहे तो म्हणून तुम्हाला पेंट मध्ये दाखवावं लागेल इथे प्रॉब्लेम काय होणार आहे ते. व्हॉट विल द प्रॉब्लेम हियर हियर. आता लेट्स सी, तुमच्याकडे यू हॅव अ कम्प्युटर, राईट अवे वी हॅव अ कम्प्युटर. We have a printer. Okay. Now, now, तुम्ही इथे एक ऑब्जेक्ट बनवला प्रिंटर. यू हॅव क्रिएटेड हिअर प्रिंटर पी वन इक्वल टू न्यू प्रिंटर. फर्स्ट प्रॉब्लेम वी आर लुकिंग मेजर फर्स्ट वन प्रॉब्लेम अँड पी वन डॉट प्रिंट ऑल. पी वन डॉट प्रिंट अ पेज. ओके ठीक आहे. ना फर्स्ट प्रॉब्लेम. आता इथे काय होईल की ह्या दोन्हीही ज्या आहेत या दोन्हीही मेथड ऍट अ टाइम एक्झिक्युट होतील. बोथ मेथड विल एक्झिक्युट ऍट अ टाइम अँड दिस प्रिंटर विल गेट कन्फ्यूज. नो सिक्वेन्स हिअर विल बी अवेलेबल. मल्टिपल जर का थ्रेड्स असतील तर इथे आता कन्फ्युजन हे होणार आहे की अगोदर प्रिंट ऑलची पण कमांड जाईल तिथे इमिजिएटली अँड प्रिंट एचची पण जाईल. नेमकी कोणती सुरुवात करायची आणि किती क्यू मध्ये राहतील म्हणजे किती स्टक होतील पेजेस प्रिंट करण्यासाठी हे सांगता येणं कठीण झालं. सिक्वेन्स राहणार नाही प्रिंट करण्याचा. इथे जो प्रॉब्लेम अराइज होतो जर का वेगवेगळ्या मेथड जर असतील तुमच्या, ह्या जर का वेगवेगळ्या मेथड तुम्ही वेगवेगळ्या मेथड घेतलेल्या आहेत. सो नो कंट्रोल ओवर द प्रिंटिंग. इथे तुमचा कंट्रोल राहणार नाही की नेमकी पहिली कमांड कोणती एक्झिक्युट करायची आणि दुसरी. हा मेथड ज्या सिक्वेन्स मध्ये दिली आहे त्यानुसार नाही जाणार का? इथे सिंगल थ्रेड आहे म्हणून एका सिक्वेन्स मध्ये जाईल, पण जर का मल्टिपल थ्रेड असतील तर बिलकुल नाही, तो सिक्वेन्स फॉलो नाही केला जात. रँडमली कोणतीही मेथड जाईल. हा एक मोठा मोठा प्रॉब्लेम होतो इथे. ओके हा एक प्रॉब्लेम झाला. दुसरा एक अजून महत्वाचा प्रॉब्लेम आहे की तुम्हाला हे लक्षात ठेवावं लागतं, म्हणजे जर का हे लक्षात ठेवावं लागतं की प्रिंट, आता ठीक आहे ना, प्रिंट ऑल पेजेस साठी मला प्रिंट ऑल चालू करायची आहे, प्रिंट एका पेज साठी मला प्रिंट पेज ही मेथड कॉल करायची आहे, मला दुसऱ्या कामासाठी प्रिंट फ्रॉम टू करायची आहे, मग अशा काय किती मेथड बनवत जाणार तुम्ही अशा वेगवेगळ्या नावाच्या. म्हणजे डेव्हलपरला ते लक्षात ठेवायला कन्फ्युजन होतं पहिली गोष्ट. म्हणजे कंपायलरचं तर कन्फ्युजन झालंच झालं, कंपायलर ऍट अ टाइम सगळ्याच प्रिंट करतो म्हणजे तुमचा जो प्रिंटर आहे तो स्टक होऊन जाणार. मग आता इथे प्रॉब्लेम दुसरा डेव्हलपर साठी आहे की ह्या सगळ्या मेथड बनवून कॉल करताना त्याला लक्षात ठेवावं लागेल. मग याच्यावर सोल्युशन काय आहे तर मेथड ओव्हर लोडिंग. मेथड ओव्हर लोडिंग. मेथड ओव्हर लोडिंग कसं आपण या प्रॉब्लेमला कसं सॉल्व्ह करणार मेथड ओव्हर लोडिंगने? सिम्पल आहे, प्रॅक्टिकली खूपच सिम्पल आहे. जस्ट तुम्ही इथे आलात, याला आपण जो प्रिंटर आहे हे जे नाव आहे या मेथडचं जे नाव आहे, ऑल द नेम मस्ट बी सेम. ऑल दोज नेम मस्ट बी सेम. प्रत्येक मेथडचं जे आहे नाव जे आहे ते तुम्हाला सेम ठेवायचं आहे. मी फक्त थोडंसं वेगळं करतो इथे टू. बट मेथड ओव्हरलोडिंग कधी होतं? जेव्हा सेम नावाची मेथड, वेन वी विल टेक वी विल डिफाइन मल्टिपल मेथड्स विथ द सेम नेम ऑफ मेथड. बघा इथेही प्रिंट आहे, इथेही प्रिंट आहे, बट इट्स
इट्स काय डिफरेंस आहे इथे, साइज ऑफ पॅरामीटर और टाइप ऑफ पॅरामीटर. आता आपण सध्या टाइप साइज ऑफ पॅरामीटर बघत आहे. साइज म्हणजे काय, एक पॅरामीटर, दोन पॅरामीटर अशी साइज. टाइप ऑफ पॅरामीटर म्हणजे काय, पब्लिक, व्हॉइड, प्रिंट, स्ट्रिंग. म्हणजे इथे साइज एकच आहे, बट बघा आता इथे इथे जे आहे इथे साइज एकच आहे तुमची, एकच पॅरामीटर आहे, इथेही एकच पॅरामीटर आहे, बट याचा जो टाइप आहे तो इंट आहे आणि याचा जो टाइप आहे तो स्ट्रिंग आहे असंही इथे आहे. सेम मेथड नेम आणि डिफरंट पॅरामीटर. यस, डिफरंट टाइप ऑफ पॅरामीटर और डिफरंट साइज ऑफ पॅरामीटर. ओके, अँड वाय इट इज शोईंग द एरर, बिकॉज ऑफ वी हॅव कॉल्ड मेथड्स, दीज आर द मेथड्स. तर आपण इथे मेथड ज्या आहेत अशा कॉल केलेल्या आहेत आणि त्या मेथड आपण रिमूव्ह केलेल्या आहेत वेगवेगळ्या नावाच्या. नाव कंपायलर, नाव कंपायलर काय होतं इथे आता तुम्हाला दाखवतोय मी. ओके, एकच मेथड आहे. ओके, एकच मेथड आहे, लक्षात ठेवा. आता कंपायलर कोणती मेथड एक्झिक्यूट करेल मला सांगा. P1 डॉट प्रिंट मी केलेला आहे, पण प्रिंट मेथड तर सगळ्याच आहेत. ही पण आहे, ही पण आहे, ही पण आहे. झिरो आर्ग्युमेंट बघा. येस, करेक्ट. जेव्हा केव्हा कंपायलर स्वतः डिसाइड करतो की अरे हा मी तर कॉल करतोय प्रिंट मेथड, आय एम गोइंग टू कॉल द प्रिंट मेथड. ओके, जर प्रिंट मेथड एकापेक्षा जास्त सापडत असेल तर तो मॅच करतो साइज ऑफ पॅरामीटर आणि टाइप ऑफ पॅरामीटर. ओके, याच्यामध्ये एकही साइज नाहीये आणि एकही पॅरामीटर नाहीये आणि इथूनही आपण पास करत नाही. तर चेक करा तुमची कोणती मेथड एक्झिक्यूट होते. तुम्हाला वेगवेगळ्या मेथड कॉल करायची गरज नाही. चेक करा प्रिंट ऑल पेजेस. आता जर काय, अजून एकदा तुम्ही चेक करा कोड, बघा प्रिंटर मध्ये. जर का मी इथून वन सेम मेथड मध्ये, बघा सेम मेथड मध्ये फक्त मी युजर कडून जो डेटा आहे तो चेंज केलेला आहे, फक्त डेटा. जर का युजरने काहीच प्रिंट नाही पाठवलाय कमांड वगैरे आणि जर पेज पाठवला, मी फक्त डेटा इथे पास केला. आता जर का टू इथे मी पास केला तर मग इथे कोणती मेथड मॅच व्हायला पाहिजे तनु मृणाल? हॅलो, सेकंड वाली. बरोबर. आता वैष्णवी, जर का मी इथे असं पास केलं 1 and 5, आता याच्यापैकी या प्रिंटर मेथड पैकी कोणती मेथड एक्झिक्युट व्हायला पाहिजे? सर थर्ड वाली मेथड. येस, का थर्ड वाली मेथड होईल? कारण सर दोन पॅरामीटर पाठवतो ना, दोन व्हॅल्यू पाठवतो म्हणून. बरोबर आहे, करेक्ट, गुड. येस, इट इज परफेक्टली फाईन. सो आता मला तुम्ही सांगा की सेम नावाची मेथड ठेवणं कम्फर्टेबल आहे की वेगवेगळ्या नावाच्या मेथड ठेवणं कम्फर्टेबल आहे? उद्या चालून तुम्ही अजूनही कितीही ओव्हरलोड करू शकता आणि तुम्हाला कोड मध्ये जाऊन चेंज करायची गरज नाही पडणार आहे. जर का तुम्ही वेगवेगळ्या नावाची मेथड घेतली, तुमचं सॉफ्टवेअर बनवून जर का तुम्ही डिप्लॉय केलं आणि जर का तुम्हाला एखादी मेथड ऍड करायची झाली तर तुम्हाला कोड लिहावा लागतो. पण इथे तुम्हाला इझी वेने मेंटेनेबिलिटी राहते, म्हणजे इथे मेंटेन तुम्हाला व्यवस्थित करता येतं. जर का अजून उद्या काही करायचं जर झालं तर काही एरर येत नाही. आता उदाहरणार्थ मी तुम्हाला वेगवेगळ्या मेथड घेतल्या आणि मेंटेन करताना मी त्या डिलीट केल्या तर प्रॉब्लेम काय आला, इथे ती मेथड सापडत नव्हती. मेंटेनेबिलिटी जी आहे याची हाय राहते ओव्हरलोडिंगमुळे. बस एवढी डेफिनेशन आहे मेथडची. आणि लक्षात ठेवा की मेथड ओव्हरलोडिंग मध्ये पॅरामीटरची साइज आणि पॅरामीटरचा जो टाइप आहे तो वेगळा असता कामा आहे. जर का तुम्ही सेम घेतला असं पब्लिक, व्हॉइड, प्रिंट,
INTK INTJ आता तुम्हाला वाटतं मी के आणि जे वेगळा घेतला असेल, पण तसं नाही. हा नाव व्हेरिएबलच्या नावाशी काही घेणं देणं नसतं, या टाइपची घेणं देणं असतं. बघा काय म्हणत आहे सध्या, इंट इंट इज ऑलरेडी डिफाइंड इन कॉम डॉट कंपनी. हा तुम्ही एक स्ट्रिंग घ्या, मिक्स अँड मॅच करा, एक स्ट्रिंग घ्या आणि एक इंट घ्या, वेगळं झालं एरर गेला. साउट पेज नेम के के साइज जे. ठीक है, आता याच्यामध्ये मी इथे याला कॉल करतो. इथे मी आता कॉल करायचं म्हणजे काय, इथून मी फक्त नेम पाठवणार. फ्रंट पेज ऑटोमॅटिकली आता कुठली एक्झिक्युट होईल, म्हणजे जी आहे आयडेंटिफाय. हा कंपायलर अगोदरच आयडेंटिफाय करतो की आता मला माझ्या पॅरामीटर नुसार ही वाली एक्झिक्युट करायची आहे. चला, काही डाउट आहे, कुणाला काही विचारायचं आहे याच्याबद्दल, मेथड ओव्हरलोडिंग बद्दल काही डाउट आहे? वैष्णवी? नाही सर. सुयोग? नो सर. ओके, दॅट्स इट, एवढं सोपं आहे. आणि ओव्हर रायडिंग मी आत्ता घेत नाही जोपर्यंत, सॉरी ओव्हरलोडिंग मी आत्ता घेत नाही जोपर्यंत तुम्ही ओव्हर रायडिंगची प्रॅक्टिस करत नाही. मे बी तरुणे प्रॅक्टिसही केली असेल साईड बाय साईड किंवा करेल. इव्हिनिंगला सगळ्यांना पॉसिबल आहे 7 PM ला, जी की मी ओव्हर रायडिंग तुमचं घेऊन घेईल. सर आता हे घेतलं ते ओव्हरलोडिंग आहे ना? हा हे ओव्हरलोडिंग आहे, ओव्हर रायडिंग, ओव्हर रायडिंग इव्हिनिंगला घेईल. चालेल सगळ्यांना का? कुणाला बाहेर जायचं आहे आज, आधी वेळ आहे असं काही? कोण कम्फर्टेबल आहे?